नांदेड जिल्ह्यात सुरू असलेल्या पावसामुळे पिकांचे मोठे नुकसान झाले तर नदीकाठच्या जमिनी खरडून गेल्या, त्यामुळे शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचे संकट आलेत. या पावसामुळे बळीराजा संकटात सापडलाय. यामुळे शासनाने तात्काळ शेतकऱ्यांना मदत करून हेक्टरी 50,000 रुपयांची मदत करावी अशी मागणी छत्रपती शिवाजी महाराज ब्रिगेड कडून करण्यात आली आहे. पंडित छत्रपती शिवाजी महाराज ब्रिगेड या सामाजिक औपचारिक संघटनेच्या माध्यमातून आज आदरणीय नांदेड जिल्हाधिकारी विपिन विटाकर साहेबांना रेसर आम्ही निवेदन दिलेलं आहे की गेल्या 8-10 दिवसापासून ज्या पावसाच्या अनुषंगाने शेतकऱ्यांचं जे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, त्या अनुषंगाने हेक्टरी 50,000 रुपये शेतकऱ्यांना मिळावे या उद्देशाने आम्ही छत्रपती शिवाजी महाराज ब्रिगेड संघटनेच्या माध्यमातून मी प्रदेश कार्याध्यक्ष गजानन पाटील काळेकर व तसेच नांदेड दक्षिण जिल्हाध्यक्ष दत्ता पाटील खराटे, उत्तर जिल्हाध्यक्ष गोविंदपाल ढाकणीकर, रामपाटील कदम, यशवंत पाटील आवाळे, शिवराज पाटील पटणे, ज्ञानेश्वर कदम यांच्या सर्व पदाधिकाऱ्याच्या अनुषंगाने आम्ही जिल्हाधिकारी साहेब निवेदन दिलेलं आहे आणि सरसकट हेक्टरी 50,000 रुपये तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करावा. आम्हाला अपेक्षा इटांजी पण इटांगर साहेबांच्या माध्यमातून न्याय मिळू शकतो 100% आम्हाला माहिती आहे. न्याय नाही मिळालाच आमच्या तरीकेने आमच्या पद्धतीने आम्ही आपल्या कार्यालय जिल्हाधिकाऱ्यापुढे आमरण उपोषण करण्याचा इशारा देण्यात येणार आहे.